लोककल्याण युवा प्रतिष्ठान वराड तालुका मालवण आयोजित किल्ले बनवणे स्पर्धेचं बक्षीस वितरण मोठ्या उत्साहात पार पडलं। यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप परब, वराड गावचे उपसरपंच गोपाळ परब, अशोक परब, गाव पालटदार, शिवव्याख्याते श्रीनिवास पेंडसे, समीर रावले, परीक्षक चांदरकर, विनोद आळवे, विकास वराडकर, वसंत वराडकर हे मान्यवर उपस्थित होते। प्रथम क्रमांकाला 5,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 3,000 रुपये तर तृतीय क्रमांकाला 2,000 रुपयांचं पारितोषिक यावेळी देण्यात आलं। यावेळी या उपक्रमाचा उद्देश सांगताना प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप परब काय म्हणाले पाहूया। वराड गावातल्या या मुलांना या किल्ल्यांचं एक चांगलं एक माहिती जवळजवळ 2017 मी वराड गावामध्ये स्थायिक, माझा जन्म इथे शिक्षण पण झालं, परंतु कामानिमित्त बाहेर असायचं। पण 17 आल्यापासून जवळजवळ या 5 ते 6 वर्षामध्ये मी अनेक माझे मित्र जे आहेत त्यांना घेऊन पिकनिक केलेले आहेत। त्या सगळ्यांची एवढीच मग आम्हाला बाकी घेऊन मला गड किल्ले दाखवले। यातून जवळजवळ आतापर्यंत 17 ते 18 पिकनिक मुलांना घेऊन, म्हणजे 5 असतील ते 10 असतील 20-25 असं अनेक गड त्यांना आम्ही दाखवले। त्यातून मग आमचं जे प्रतिष्ठान निर्माण झालं त्यावेळी आमचं अशोक परब आहेत, मधुकर सावंत, माझे सगळे सहकारी, त्यांना मी म्हटलं की जर आपल्याला मुलांसाठी काहीतरी कार्यक्रम केला पाहिजे या दिवाळीने तर काय करूया, तर ते मला तूच ठरवतो। म्हटलं की बरीच मुलं जी आहेत ना ती आता मोबाईलमध्ये राहणार कंटिन्यू, त्यापेक्षा आपण त्यांना असं काहीतरी काम देऊ की 8-10 दिवस व्यस्त राहते। मग त्यातून यांना मी सांगितलं की आपण जर गडकोट किल्ले बनवले तर मला स्वतःला आवड होती, त्यांना आपण जी लागणारी सगळी सामुग्री जी माती असते सगळं आपण देऊ शकत होतो, त्यांना लागणारी माहिती देऊ शकत होतो। आणि म्हणून मी त्या मुलांना एकदा विचारलं, शाळेतून जात होती मग असं आहे मी किल्ल्याची स्पर्धा ठेवली, भाग घ्याल का? तर ते बोलले दादा तू दिवाळीला आम्ही घेतो। आणि खरोखरच काही 7-8 लोक जी मुलं होती ती दिवाळीला जायची होती मुंबईला, त्यांनी कॅन्सल पण केलं, नाही आम्ही मुंबई आईवडिला सांगितलं आम्हाला नाही बोललं जायचं आहे, आम्ही तुमच्या स्पर्धेमध्ये सहभागी होणार। आणि अशा प्रकारे ही किल्ले आम्ही उभारण्याची स्पर्धा राबवली, आज यशस्वीरित्या पार पडली। आणि सर्वांनी महत्त्वाचं म्हणजे काही सहकार्य केलं। आम्ही शाळेमध्ये गेलो, प्राध्यापक आमच्या विजय मॅडमला भेटलो, मॅडम म्हणाल्या खरोखर हरिश्चंद्र आम्ही स्वागत करतो संदीप, नाव हरिश्चंद्र नंतर संदीप सगळे, की जरी माझी जबाबदारी नसते की दिवाळी सुट्टीमध्ये मुलांची, पण मी जबाबदारी घेते त्या मुलांना पालकांना आम्ही तिकडे पाठवूया, उपक्रम जो राबवतो तो थांबू नको। आणि मॅडमने देखील व्यवस्थित आपण सपोर्ट केला, स्वतः मॅडम 1-2 वेळेस येऊन गेल्या। आता पण अनेक ग्रामस्थ बाहेरून जे लोक यायची सर्वांनी आम्हाला इथे आर्थिक देखील काही लोकांनी सहकार्य केलं। आणि यातून हा कार्यक्रम ज्या आमचे काका आहेत, माझे मंडळ आहेत, तुम्ही लोक आहे, आमचे ग्रामदैवत, आणि यातून खरोखरच आज पेंडसे सरांनी पण आमच्या निमंत्रण स्वीकार केला, आल्याने आज 1-1.5 तास आम्हाला त्यांनी आणि आमच्या मुलांना सर्व ग्रामस्थांना त्यांनी इतिहास सांगितला, हिंदुत्व म्हणजे काय सांगितलं। आणि खरोखर मला आनंद होतोय की जी मी संकल्पना आमच्या काकांना मित्रांना सांगितली आणि ती अवतरण्यासाठी त्यांनी जे सहकार्य दिलं ते आज असं मला की ज्यावेळेस प्रत्यक्ष किल्ले बनवले जात होते त्यावेळेस तुम्ही जवळजवळ 7-8 दिवस तिथे प्रत्यक्ष त्या मुलांबरोबर कसा वाटला अनुभव? कारण वराडमध्ये असा एक वेगळा उपक्रम राबवला गेला, जी मुलं सुट्टी असून सुद्धा बाहेरगावी जाण्याच्या मूडमध्ये असून सुद्धा तिथे सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसं वाटतं? थोडक्यात सांगायचं म्हणजे मुलांना जो काय आनंद बाहेर जाऊन जो आनंद लुटणार होती त्यापेक्षा जो का आपल्या गावामध्ये आनंद त्यांना भेटला। आम्ही त्यांचे काही मुलांना सुद्धा खाणं, नाश्तं, जेवण
आणि त्यांनी जे काही किल्ल्यासाठी लागणारी सगळी सामग्री घेतली त्यासाठी सगळं सहकार्य यांनी सगळी जबाबदारी माझ्यावर दिली होती. सगळ्या ग्रामस्थांच्या माध्यमातून, माझ्या परमेश्वराच्या कृपेने, माझ्या वारापात्याच्या काठीसाठी वाचून आणि तुमच्या सगळ्यांच्या, माझ्या आया बहिणी, मला सगळ्यांच्या या माध्यमातून हे जे काय घडवलं गेलं ते जे परमेश्वर घडवलं याला फक्त नामीदार आपण मी एकत्र नाही तर आपलं गाव आहे आणि गावाच्या पाठीचे असणारे सगळे ग्रामस्थ, पालकदार, गावकर, ट्रस्टी सगळ्यांच्या राहायचा ताप ते केलं. लोककल्याण युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज या किल्ले बनवणे स्पर्धेचं अत्यंत सुंदर असं बक्षीस वितरण समारंभ झालेला आहे. आणि या निमित्ताने पेंडसे सरांचं शिवाजी महाराजांबद्दल एक व्याख्यान देखील इथे झालेलं होतं. स्फुरण देणारं असं व्याख्यान होतं. निश्चितच केवळ शिवाजी महाराजांना पुस्तकातून वाचण्यापेक्षा, पुस्तकी ज्ञानातून शिवाजी महाराजांचं आकलन करून घेण्यापेक्षा प्रत्यक्षात अशा माध्यमांमार्फत, अशा उपक्रमांमार्फत जर त्यांच्याजवळ जाण्याचा आपण प्रयत्न केला तर काय होऊ शकते याचं उदाहरण म्हणजे आजचा हा कार्यक्रम आहे आणि ही स्पर्धा आहे. असेच उपक्रम संदीपजींकडून आणि ह्या लोक कल्याण युवा प्रतिष्ठानकडून उत्तरोत्तर हो अशा आपण आशा करूया. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं नंबर 1 महा